डॉक्टर उमेश गोळेस्वार पुन्हा एकदा इकोस्टार या युट्यूब चॅनलवर सगळ्या पाहणाऱ्या विद्यार्थ्यांचं, प्राध्यापकाचं आणि सगळ्या अभ्यासकांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो। आपण गेल्या लेक्चरला अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह म्हणजे काय आणि द्विक्षेत्रीय अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह ही संकल्पना किंवा हा प्रश्न आपण हाताळला होता। आज आपण त्याचे पुढचं जे लेक्चर आहे ते म्हणजे सर्क्युलर फ्लो ऑफ इन्कम इन थ्री सेक्टर इकॉनॉमी, ज्याला त्रिक्षेत्रीय अर्थव्यवस्थेमध्ये उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह म्हटला जातो। तो त्रिक्षेत्रीय जी अर्थव्यवस्था आहे त्या त्रिक्षेत्रीय अर्थव्यवस्थेमध्ये आपण जाण्याच्या अगोदर आधीच्या लेक्चरचं थोडक्यात बघू की आधीच्या लेक्चरमध्ये आपण असं म्हटलं होतं की अर्थव्यवस्थेमध्ये दोन सेक्टर असतात किंवा द्विक्षेत्र असते, एक असते घरगुती आणि एक असते बिझनेस सेक्टर किंवा व्यवसाय क्षेत्र। हाऊसहोल्ड सेक्टर आणि बिझनेस सेक्टर असे दोन क्षेत्र पाहिले होते। दोन्ही क्षेत्रामध्येच उत्पन्न कसं चक्राकार प्रवाहात होत असतं, एका ठिकाणचं उत्पन्न दुसऱ्या ठिकाणचा खर्च असतं असं आपण पाहिलं होतं। आज आपण त्रिक्षेत्रीय अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह पाहत आहोत। हे तिसरं जे क्षेत्र आहे ते तिसरं क्षेत्र म्हणजे सरकारी क्षेत्र आहे। सरकारचा हस्तक्षेप दोन्ही अर्थव्यवस्थेमध्ये होतो किंवा दोन्ही सेक्टरमध्ये होतो। कोणत्याही देशामध्ये सरकार जी असते ती सरकार सगळ्यात महत्वाची किंवा मोलाची कामगिरी किंवा भूमिका बजावत असते। का बरं बजावत असते? कारण सरकार हे कंट्रोलर म्हणून असते, सरकार हे नियंत्रक म्हणून भूमिका बजावत असते। सरकार अर्थव्यवस्थेमधल्या वेगळ्या सेक्टरवर एक प्रकारे नियंत्रकाची भूमिका बजावत असल्यामुळे या उत्पन्नाच्या प्रवाहामध्ये देखील सरकारचा हस्तक्षेप होतो। आणि या सरकारच्या हस्तक्षेपाची उदाहरणे जर आपल्याला थोडक्यात पाहायची असतील तर कर म्हणजे एक प्रकारे उत्पन्नाच्या चक्राकार प्रवाहातील गळती आहे। घरगुती क्षेत्र असू द्या किंवा बिझनेस सेक्टर व्यवसाय क्षेत्र असू द्या, शेती क्षेत्र असू द्या किंवा उद्योग क्षेत्र असू द्या, त्या दोन्ही क्षेत्रावर जर सरकारने टॅक्सेशन केलं तर टॅक्सेशन केल्यामुळे या शेती क्षेत्र किंवा घरगुती क्षेत्राला एक प्रकारे त्यांच्या उत्पन्नामध्ये गळती निर्माण होते। एखादा उद्योग असेल, कंपनी असेल, त्या कंपनीवर जर सरकारने टॅक्स लावला तर टॅक्स लावल्यामुळे त्यांच्या उत्पन्नाला गळती निर्माण होईल आणि त्यामुळं कर म्हणजे एक प्रकारे उत्पन्नाच्या प्रवाहाला लागलेली गळती आहे। ही गळती घरगुती क्षेत्रातील उपभोग आणि बचत बहुधा कमी करीत असते, त्यांच्या उपभोगावर देखील टॅक्सचा परिणाम होतो। आपल्यावर जर टॅक्स वाढला तर आपल्या डायरेक्ट इन्कम मधून जो आपण खर्च वेगळ्या गोष्टीवर करत असतो त्याला एक प्रकारे आपल्याला मर्यादा आहेत। उद्योगामध्ये देखील जर टॅक्स जर वाढले तर त्या टॅक्सचा परिणाम त्या उद्योगामध्ये किंवा कंपनीच्या मालकावर होत असतो। गळतीमुळे घटलेला उपभोग हा पेढ्यांच्या विक्रीत आणि उत्पन्नात घट करीत असतो। एक प्रकारे टॅक्स वाढल्यामुळे त्या कंपनी मालकाला झळ बसते आणि त्यांच्या विक्रीवर देखील परिणाम होताना पाहायला मिळतो। दुसऱ्या बाजूने व्यापारी पेढ्यांवर कर लावल्यामुळे त्यांची गुंतवणूक आणि उत्पादन यामध्ये देखील घट होऊ शकते। या गळतीमुळे जी काही घट होते ती भरून काढण्याकरता सरकार पुन्हा हस्तक्षेप करते। आणि सरकार हस्तक्षेप करते म्हणजे नेमकं काय करते? सरकार जरी टॅक्सेशन आकारत असेल पण सरकार वेगळ्या प्रकारच्या सार्वजनिक वस्तू पुरवित असते। सरकार रेल्वे पुरवते, सरकार बागबगी पुरवते, सरकार एसटी पुरवते, सरकार वेगळ्या प्रकारच्या सेवा पुरवते, आरोग्य पुरवते, शिक्षण पुरवते। याच्यासाठी पैसा लागतो। हा पैसा कुठून मिळवते सरकार? तर पैसा मिळवते हा कर रूपाने। सरकारचं उत्पन्न म्हणजे आकारलेला कर आहे आणि हाच राष्ट्रीय उत्पन्नामध्ये कर महत्वाची भूमिका बजावतो। त्रिक्षेत्रीय अर्थव्यवस्थेमध्ये सरकार जे आहे ते सरकार कर रूपाने उत्पन्न गोळा करते आणि याचंच विश्लेषण आपल्याला आज करायचं आहे। बघा, या ठिकाणी आपल्याला आकृतीमध्ये पाहायला मिळते की सरकारला घरगुती क्षेत्र आणि व्यवसाय क्षेत्राकडून कर रूपाने उत्पन्न मिळते। सरकार व्यावसायिक क्षेत्राकडून वस्तू आणि घरगुती क्षेत्राकडून उत्पादनाची साधने खरेदी करण्यामध्ये आपले उत्पन्न गुंतविते। म्हणजे व्यावसायिक क्षेत्राकडून देखील सरकार वस्तू खरेदी करते। नुसतं डोमेस्टिक सेक्टरच बिझनेस सेक्टरकडून वस्तू आणि सेवा खरेदी करते असं नाहीये। तुम्हाला वीज लागते, वीज सरकारच निर्माण करते असं नाही, प्रायव्हेट कंपन्या देखील वीज निर्माण करतात। त्या प्रायव्हेट कंपन्याकडून वीज सरकार खरेदी करते आणि सार्वजनिक ठिकाणी वापरते। म्हणजे सरकार बिझनेस सेक्टर मधून देखील वस्तू आणि सेवा खरेदी करते।
एक प्रकारे तुम्हाला पाहायला मिळेल की काही ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या परिवहनच्या ज्या बसेस आहेत तर त्या प्रायव्हेट असतात, ते प्रायव्हेट गव्हर्नमेंट हायर करते आणि सरकार लोकांना सुविधा पुरवते. अनेक प्रकारच्या वस्तू आहेत की ज्या वस्तू इंडस्ट्रीमध्ये निर्माण होतात, सरकार ते खरेदी करते आणि सार्वजनिक लोकांसाठी वापरते. तसंच घरगुती क्षेत्राकडे जे भूमी, भांडवल, श्रम आणि संघटन आहे याची देखील खरेदी सरकार करीत असते. सरकारच्या देखील काही कंपन्या असतात, सरकारचे देखील हॉटेल्स असतात, सरकारचे देखील वेगळ्या प्रकारचे उद्योग असतात. त्या ठिकाणी ह्या उत्पादनाची सगळे घटकांचा उपयोग नुसतं प्रायव्हेट सेक्टर लोकच करतात असे नाही. एखादं बिझनेस सेक्टरच उत्पादनाचे घटक हाऊसहोल्ड सेक्टरकडून किंवा घरगुती क्षेत्राकडून घेते असं नाही. सरकार देखील खरेदी करते आणि आपलं उत्पन्न त्या ठिकाणी गुंतवते. अशा प्रकारे वस्तू आणि सेवांची सरकारतर्फे होणारी खरेदी ही उत्पन्नाच्या चक्रीय प्रवाहात पडणारी भर आहे किंवा तो अंतरप्रवेश आहे, इंजेक्ट आहे. तर कर जे आहे सरकारचं ते एक प्रकारे अंतरप्रवाहातील गळती आहे. म्हणजे सरकारने जर हाऊसहोल्ड सेक्टरकडून वेगळ्या प्रकारचे जर उत्पादनाची घटक जर घेतले तर एक प्रकारे त्यांच्या हाऊसहोल्ड सेक्टरला किंवा घरगुती क्षेत्राला उत्पन्न मिळेल. बिझनेस सेक्टरकडून जर वस्तू आणि सेवा जर खरेदी करत असेल सरकार, पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम ज्याला सार्वजनिक वितरण प्रणाली म्हटल्या जाते. काय करते सार्वजनिक वितरण प्रणाली? सार्वजनिक वितरण प्रणाली आर्थिक दृष्ट्या दुर्बल किंवा बिलो पॉवर लाईनच्या जे लोक असतात, बीपीएलचे जे लोक असतात की जे त्यांच्या उत्पन्नामुळे, त्यांच्या कमी उत्पन्नामुळे वेगळ्या प्रकारच्या अन्नधान्य खरेदी करू शकत नाही, त्या लोकांना सरकार वेगळ्या प्रकारचा गहू, वेगळ्या प्रकारचा तांदूळ, साखर सगळी खरेदी करते व्यवसाय क्षेत्राकडून आणि ती सार्वजनिक लोकांना वितरण प्रणाली अंतर्गत देते. अशा प्रकारे सरकार रोल इथं महत्वाची भूमिका बजावत असते. जर सरकारी खरेदी ही शुद्ध करापेक्षा जर जास्त असेल तर सरकारला एक प्रकारे तोटा होतो. म्हणजे टॅक्सेशन पेक्षा सरकारचं जर सार्वजनिक खर्च जर जास्त होत असेल, सरकारची खरेदी जर जास्त होत असेल आणि टॅक्स त्या मानाने जर कमी मिळत असेल सरकारला, तर सरकारला काय होईल? शासनाला तोटा होईल. हा तोटा सरकारी खरेदीसाठी होत असलेला खर्च आणि कर रूपाने मिळणारे उत्पन्न यांच्यातील अंतरा एवढा असेल. काय म्हटलं मी? सरकारला जो तोटा होतो, जो करापेक्षा जास्त खरेदी केल्यामुळे सरकारने, म्हणजे कर आकारणीपेक्षा सरकारने दोन्ही सेक्टरकडून जर खरेदीच करत असेल सार्वजनिक हितासाठी, तर अशा वेळेस सरकारला जो तोटा निर्माण होतो, तो तोटा जो आहे तो तोटा सरकारी खरेदीसाठी होत असलेला खर्च आणि कर रूपाने मिळणारे उत्पन्न यांच्या अंतरा एवढा असतो. सरकारी खर्च हा मिळणाऱ्या कर उत्पन्ना एवढा, कर उत्पन्नापेक्षा जास्त, म्हणजे सरकारी खर्च जर करापेक्षा जर जास्त होत असेल तर मोठ्या प्रमाणात सरकारची जी तूट आहे किंवा सरकारी जो तोटा आहे तो जास्त वाढताना पाहायला मिळतो. दरवर्षाचं जर तुम्ही बजेट पाहिलं तर पाहायला मिळते की आपल्या भारताचं जर उदाहरण घेतलं तर आपलं भारताचं जे बजेट आहे ते नेहमीच डेफिसिट मध्ये पाहायला मिळते, तुटीचं अंदाजपत्रक पाहायला मिळते. कारण नेहमी सरकारचं उत्पन्न हे खर्चाच्या पेक्षा कमी असते, खर्च जास्त असतो. या ठिकाणी आपल्याला या उदाहरणामध्ये आपल्याला आकृतीचं जे विश्लेषण केलं तर पाहायला मिळते की एका ठिकाणी घरगुती क्षेत्र आहे, एका ठिकाणी व्यवसाय क्षेत्र आहे, वरच्या ठिकाणी आपल्याला सरकारी क्षेत्र आहे. या घरगुती क्षेत्र जे आहे तर ते घरगुती क्षेत्र जे आपल्याला आधीचं टू सेक्टर जे कोण आपण पाहिलं होतं त्यामध्ये दोनच सेक्टरमध्ये उत्पन्न आणि खर्च प्रवाहित होत होतं. मात्र या ठिकाणी सरकार काय करते? सरकार कर आणि कर्जे या मार्फत कर आकारते, दोन्ही सेक्टरवर कर आकारते. म्हणजे व्यवसाय क्षेत्राकडून सरकारला जे पैसे जातात ते कराच्या मार्फत जात असतात. घरगुती क्षेत्राकडून सुद्धा पैसे हे सरकारकडे जात असतात. त्यामुळे असं एरो दाखवलाय करा आणि कर्जाच्या मार्फत. जर घरगुती क्षेत्राने सरकारकडून कर्ज घेतले तर त्या कर्जावर व्याज द्यावे लागते आणि त्या व्याज रूपाने देखील उत्पन्न हे सरकारकडे जाते. बिझनेस सेक्टर किंवा व्यवसाय क्षेत्राने जर
कर्ज घेतलं असेल तर ते कर्जाचा मोबदला म्हणून देखील व्याज सरकारला द्यावे लागते. गव्हर्नमेंट टॅक्स आकारलं तो टॅक्स देखील सरकारकडे जातो. अशा प्रकारे गव्हर्नमेंट सेक्टरकडे जे उत्पन्न आहे ते टॅक्स आणि या कर्जामार्फत मिळते. हे जे भांडवली बाजार आहे, ह्या भांडवली बाजारामध्ये नुसतं डोमेस्टिक किंवा हाऊस होल्ड सेक्टरच कार्य करते असं नाही, किंवा बिझनेस सेक्टरच कार्य करते असं नाही. या भांडवली बाजारामध्ये घरगुती क्षेत्रामार्फत जी बचत होती ती बचत देखील जाते. वेगळ्या बँकांकडे लोक पैसे बचत करतात. बँका नुसतं चुपचाप बसत नाही, या बचत रूपाने मिळालेल्या पैशावर अनेक जास्त पैसा निर्माण करते, ज्याला प्रत्ययनिर्मिती म्हटलं जातं. या भांडवली बाजारामध्ये जो पैसा येतो तो पैसा बचती रूपाने घरगुती क्षेत्राकडून येतो, व्यवसाय क्षेत्राकडून देखील बचत होत असते. आणि हे भांडवली बाजारामधून जी बचत आहे त्या बचतीचं रूपांतर जर व्यवसाय क्षेत्राने केलं तर गुंतवणूक वेगळ्या ठिकाणी प्लॅन काढणे, वेगळ्या ठिकाणी अनेक उद्योग निर्माण करणे हे व्यवसाय क्षेत्र करू शकते. आणि कन्झम्पशन एक्सपेंडिचर म्हणजे तेच आहे की जे घरगुती क्षेत्र व्यवसाय क्षेत्राकडून वेगळ्या प्रकारच्या वस्तू आणि सेवा खरेदी करते. या आपल्याला 3 सेक्टर इकॉनॉमी मध्ये सरकारचं जे महत्वाची रोल आहे ते रोल इथे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. ते म्हणजे सरकार कर आणि कर्ज या या बाबीतून उत्पन्न मिळत असते. ते दोन्ही ठिकाणचं उत्पन्न सरकारला, दोन्ही क्षेत्रामधून उत्पन्न सरकारला मिळत असते. सरकार काय करते, व्यवसाय क्षेत्राकडून, इथं सरकारी खरेदी म्हटलं आधी देखील आपण म्हटलं सरकारी खरेदी ही व्यवसाय क्षेत्रातून देखील होते आणि घरगुती क्षेत्राकडून देखील होते, ज्याला गव्हर्नमेंट परचेस म्हटलं जातं. आपण पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम किंवा सार्वजनिक वितरण प्रणालीचं रेशनिंगचं जे उदाहरण पाहिलं ते इथं लागू होते. ते म्हणजे सरकार खरेदी करते व्यवसाय क्षेत्राकडून देखील. आणि घरगुती क्षेत्रावर अनेक प्रकारच्या सेवावर होणारा जो खर्च आहे गव्हर्नमेंटचा तो सरकारी क्षेत्राकडून या घरगुती क्षेत्राला वेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस मिळतात. नगरपालिका, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत ह्या सगळ्या ज्या आहेत त्या सरकारी संस्था आहेत. सरकार या वेगळ्या संस्थांमार्फत लोकांना वेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस देते. बँकिंग असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, सरकारी दवाखाने असतील, गव्हर्नमेंटचे शाळा असतील, गव्हर्नमेंटचे कॉलेजेस असतील, हा सगळा सेवावर होणारा जो खर्च आहे तो सरकार या घरगुती क्षेत्राला वेगळ्या प्रकारचे सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. आणि अशा प्रकारे कर रूपाने किंवा कर्ज रूपाने मिळालेलं जे व्याज आहे ते दोन्ही सेक्टरवर खर्च करते. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्षपणे बचत आणि गुंतवणूक यांच्यामुळे उत्पन्नाच्या चक्रीय प्रवाहात जे बदल लक्षात येतात ते देखील आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्रिक्षेत्रीय प्रारूपात सरकारी क्षेत्राची जी मोलाची भर आहे ती भर या ठिकाणी पडत असल्यामुळे त्रिक्षेत्रीय बंद प्रारूप तयार करता येते. यात कर आणि सरकारद्वारे होणारी खरेदी, याला खर्च म्हणतो, याचा समावेश पाहायला मिळतो. कर म्हणजे चक्रीय प्रवाहाला लागलेली एक प्रकारे गळती आहे. सरकारी खरेदी ही उत्पन्न प्रवाहात अंतरप्रवेश किंवा भरपाई आहे, ज्याला इंजेक्शन देखील म्हटलं जाऊ शकतं. सरकारने दोन्ही क्षेत्राकडून जर खरेदी केली तर सरकार एक प्रकारे उत्पन्न दोन्ही क्षेत्राला देत असतं. घरगुती क्षेत्र आणि सरकारी क्षेत्र यामध्ये होणारा चक्राकार प्रवाह जो आहे तो चक्राकार प्रवाह देखील पाहायला मिळतो. या चक्रीय प्रवाहातील गळती म्हणजे घरगुती क्षेत्राला द्यावे लागणारे कर आहे. सरकार घरगुती क्षेत्राकडून सेवा खरेदी करते. या म्हणजे सरकार घरगुती क्षेत्राकडून सेवा देखील खरेदी करत असते. म्हणजे वेगळ्या प्रकारचे जे लोक लागतात कंपनीसाठी असते, शिक्षक लागतात, डॉक्टर लागतात, वकील लागतात, बँक कर्मचारी लागतात, हे डोमेस्टिक सेक्टर मधून येत असतात. आणि या मोबदल्यामध्ये सरकार त्यांना काय देते, सरकार वृद्ध पेन्शन योजना देते, स्कॉलरशिप देते, बेकारी भत्ता देते, आजारपणामध्ये आर्थिक मदत देते, श्रावण बाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, ह्या सगळ्या योजना ज्या आहेत, एसटी मध्ये बसमध्ये सवलत देणे, ह्या सगळ्या बाबी सरकार करत असते. यालाच अंतरशोधन म्हटले जाते, ट्रान्सफर पेमेंट म्हटले जाते. या व्यतिरिक्त शिक्षण, आरोग्य, निवासस्थाने, सरकारी क्वार्टर्स आहे, पाण्याची सोय आहे, बगीचे आहे, रेल्वे स्टेशन आहे, या सगळ्या सुविधांवर सरकार खर्च करीत असते. सरकार मार्फत करण्यात येणारा खर्च अशाच प्रकारे सर्व खर्च हा उत्पन्नाचा चक्रीय प्रवाहात होणारा अंतरप्रवेश किंवा भरपाई किंवा इंजेक्शन त्याला आपण म्हटलं गेलं पाहिजे. आणि या सरकारी क्षेत्र आणि व्यवसाय क्षेत्र यांच्यातील चक्रीय प्रवाहाचा जो विचार आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. व्यवसाय क्षेत्र हे सरकारी क्षेत्राला जेव्हा कर रूपाने पैसे देते
ज्याला शोधन देखील म्हटलं जातं, तेव्हा हे पैशाचे शोधन म्हणजे चक्रीय प्रवाहातील गळती आहे. कारण कर रूपाने दोन्ही सेक्टरवर भार पडतो, दोन्ही सेक्टरला सरकारला कर पैसे द्यावे लागतात. तर सरकार आवश्यक वस्तूंची खरेदी व्यवसाय क्षेत्रातून करते व उत्पादनाला प्रोत्साहन देण्याकरता एक प्रकारे सबसिडी सुद्धा देत असते. म्हणजे नुसतं खरेदी करते असं नाही आहे. एखाद्या उद्योगाला सरकारने जर सबसिडी दिल्या, स्पेशल इकॉनॉमिक झोन जेव्हा आले, स्पेशल इकॉनॉमिक झोन जर पर्यावरणाचं रक्षण करत असते तर अशा काही कालावधीपर्यंत एक प्रकारे सरकार सबसिडी सुद्धा देते. म्हणजे सबसिडी देणे म्हणजे काही कालावधीपर्यंत कर न आकारणे, किंवा असे उद्योग असतील जे उद्योग निर्यातीला, भारतीय निर्यातीला जर वाढवत असतील तर त्या निर्यातीला चालना देत असतील तर अशा उद्योगाला संरक्षण देते, सबसिडी देते किंवा मदत देते. त्यालाच अंतर्शोधन करते असं म्हटलं जाते. अशा प्रकारे होणारा सर्व सरकारी खर्च हा उत्पन्नाच्या चक्रीय प्रवाहातील अंतर्प्रवेश किंवा प्रवाहात पडणारी भर असं अर्थशास्त्राच्या तांत्रिक भाषेत म्हटलं जातं. अशा प्रकारे आपल्याला आज काय पाहायला मिळालं? आज सरकार दोन्ही क्षेत्रावर नियंत्रकाची भूमिका कशी बजावते, कशा प्रकारे टॅक्स रूपाने उत्पन्न मिळवते आणि दोन्ही सेक्टर कशा प्रकारे खर्च करते. सरकारची भूमिका अतिशय महत्वाची असल्यामुळे त्रिक्षेत्रीय अर्थव्यवस्थेमध्ये घरगुती क्षेत्र, व्यवसाय क्षेत्र आणि तिसरं जे आहे ते सरकारी क्षेत्र, या तिन्ही क्षेत्राद्वारे ही अर्थव्यवस्था उत्पन्नाच्या चक्रीय प्रवाहामध्ये प्रवाहित होत असते आणि एका ठिकाणी उत्पन्न दुसऱ्या ठिकाणी जाते. दोन्ही सेक्टरवर सरकार एक नियंत्रकाची भूमिका पार पाडते. अशा प्रकारे आपल्याला आज त्रिक्षेत्रीय अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्रीय प्रवाह ही संकल्पना आपण आज पाहिली. अजूनही या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला, इकोस्टार चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाही आणि नवीन जेवढे लेक्चर आहेत ते लेक्चर तुम्हाला पाहायला मिळणार. नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण सर्क्युलर फ्लो ऑफ इन्कम इन 4 सेक्टर इकॉनॉमी, 4 क्षेत्रीय अर्थव्यवस्थेमध्ये उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह हा भाग पाहणार आहोत. MA अर्थशास्त्रामधील पहिल्या युनिटमध्ये स्थूल अर्थशास्त्र जो पेपर आहे कंपल्सरी, त्या कंपल्सरी पेपर मधले हे सगळे प्रश्न आहेत. या ठिकाणी आपण आजचं लेक्चर हे संपवतो. नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण 4 सेक्टर इकॉनॉमी मध्ये नॅशनल इन्कमचं कसं फ्लो होते ते आपण पाहणार. धन्यवाद.